नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला बाजरीच्या पिठाच्या कापण्या बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 1 वाटी गूळ घेतलेला आहे। हा बिन केमिकल गूळ आहे। त्याच्यामध्ये मी 1च वाटी पाणी टाकणार आहे। 1 वाटीला बी कमी म्हणजे अर्धी वाटी जरी टाकलं तरी चालेल। आता हे आपण पूर्णपणे वितळून घेऊया। गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि गुळाचं फक्त आपल्याला पाणी करायचे, कारण की नुसता गूळ वितळून घ्यायचा, त्याचा पाक वगैरे काय करायचा नाहीये। वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यावर चाळण घेतलेली आहे। त्याच्यामध्ये बघा ही 1 वाटी बाजरीचं पीठ। बाजरीचं पीठ आपण ताजं असावं, जास्त दिवसाचं नसावं। आता हे चाळून घेऊया। आता ह्याच्यामध्ये दुसरी वाटी बघा, असं त्याच्यामध्ये कणी वगैरे निघते। हे खरं पौष्टिक असते, पण आपण आता हे चाळून काढूया। आता ह्याच्यामध्ये 1च वाटी आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचे। 2 वाटी बाजरीचं पीठ असेल तर 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं। या बाजरीच्या कापण्या ना खायला पौष्टिक असतात। लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्याला, पोरांना टिफिनला देऊ शकतात। दिवसभरात हे असल्या त्याच्यामध्ये खायला चांगलं आहे। टाइमपास बाहेरून काय आणण्यापेक्षा ना घरातल्या घरात हे बनवून अशा काय गोष्टी ठेवायच्या वेगवेगळ्या पद्धतीने। आता ह्याच्यामध्ये बघा ही बडीशेप आणि 2 वेलची मी अशा कुटलेल्या आहेत। 1 मोठा चमचा सफेद तीळ आणि चवीप्रमाणे मीठ। आता हे सगळं आपण पहिले मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेले आता ह्याच्यामध्ये आपण तूप टाकूया। तर आपल्याला ह्याच्यात 2 चमचे तूप टाकायचे। गरम केलेलं तूप नाहीये, असंच आहे बघा। 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया। तूप टाकल्यानंतर बघा हे चांगलं मिक्स करून घेतले। गूळ वितळलेला आहे, गॅस बंद करते ना। तर हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे। आता पिठामध्ये ना आपण पाणी टाकून घेऊया। तर थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकायचं नाही आणि गाळणीनं गाळायचं। थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे आणि घट्ट मळून घ्यायचे आपल्याला। राहिलेलं पण पाणी आपण आता घेऊया टाकून येत। आणि तुम्ही कोणत्या पण तुमच्या वाटीच्या माप घ्या, त्याप्रमाणे छोटी मोठी वाटी त्याप्रमाणे जसं मी माप सांगितले तशाच प्रमाणे घ्यायचं। आणि तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण जास्त घ्यायचं। अशा पद्धतीत बघा मळून घ्यायचं। असं मळलं गेलेलं आहे। आता हे आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया। बनवायला घेऊया। तर छोटा मोठा गोळा आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा आणि घेताना थोडासा असं मळून घ्यायचा। अशा पद्धतीत बघा थोडासा मळून घ्यायचा गोळा आणि लाटून घ्यायचा। आपण कशी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडंसं जाड लाटायचं। अशा पद्धतीने बघा लाटून घ्यायचं। जास्त पण जाड नाही आणि जास्त पण पातळ नाही घ्यायचं। आता ह्याच्यावर थोडंसं मी तीळ टाकणार आहे। आपण आत पण टाकलेलं आहे। जर चिराटलं ना तर साईडनं असं दाबत जायचं, कारण 2 वाट्या घेतलेल्या, त्याला 1 वाटी गव्हाचं पीठ भरून घेतलेलं आहे गच्च वरून आपण हे ना। आता आपण हे कापून घेऊया। तर लहान मोठे तुम्ही आवडीप्रमाणे करा। छोटे छोटे लाटलेले आहेत मी। मस्त एकदम खुसखुशीत होतात, एकदम छान होतात चवीला। बघा अशा पद्धतीत काढायचं। मी अशा पद्धतीत बघा काढून घ्यायच्या, मस्त निघतात बघा अशा बघा हातावर। आणि बघा किती जाड केलेले आहेत, अशा पद्धतीत केलेत। तेल गरम करत ठेवले आणि मीडियम गॅसवर ठेवलं होतं। आता त्याच्यामध्ये बघा हे आपण हातावर कापण्या घेतलेल्या आहेत त्या सोडून घ्यायच्या। जास्त फास्ट गॅस करायचा नाहीये, मीडियम गॅसवर करायचं। तेल मीडियम गॅसवरच गरम करत ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅसवरच आपण हे तळून घ्यायचे आहेत त्या। आणि थोड्या थोड्या टाकून घ्यायच्या, ते एकदम जास्त अशा टाकू नका आणि लय हलवायचे नाही त्याला। एकदा पण बघा मी अजून हलवले नाही, त्या हलक्या अशा हलवायच्या, कारण ही काय गव्हाचं पीठ नाहीये की आपण लगेच असं जोरात असं हलवू शकत नाही याला। थोड्याशा आरामशीर असं आणि गॅस फास्ट करू नका, मीडियम गॅसवरच करा। बघा असा कलर येतो, अशा पद्धतीत करायचं। एकदम जास्त लाल पण करायच्या नाही त्या। हे बघा अशा झाल्या पाहिजे, ते मस्त होतात। आणि हे आता आपल्या अशा आहेत का नाही तर अशा नरम होतात बघा। गरम गरम जर आपण काढल्या ना तर कुठल्या पण नरम होतात आणि नंतर का नाही ह्या थंड झाल्यानंतर खुसखुशीत एकदम छान अशा होतात। हे बघा ह्यात तुम्हाला काढून दाखवते किती मस्त आलाय बघा कलर। आणि अशा पद्धतीत सगळ्या भाजून घ्यायच्या, 1 नंबर चवी लागतात। मी सगळ्या करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते। आपला दुसरा टाकलेला पण झालेला आहे बघा। किती मस्त अशा झालेल्या आहेत त्या। आणि पहिल्या बघा ताटात आहेत त्या, थोड्या टाकून मी तळल्या होत्या। आता ह्या किती कडक झाल्यात बघा आणि ह्या पण बघा मस्त अशा होतात। आणि ह्या बघा किती कडक खुसखुशीत झालेल्या आहेत बघा, हाताने अशा तुटतात लगेच। अशा होतात एकदम 1 नंबर चवीला लागतात। असं केल्या नरम होतात आणि नंतर बघा अशा कडक होतात, एकदम कुरकुरीत, एकदम खायला मस्त अशा होतात। पॅक बंद डब्यात ठेवायच्या। मी अशा पद्धतीने करून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।